अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। कणकवली शहरातील पटवर्धन चौक येथे खासदार संजय राऊत यांची सभा होणार आहे आणि याच ठिकाणी ही सभा होणार आहे। आपण ही लाईव्ह दृश्य पाहू शकता। पण या सभेआधीच काही तास उरले असता येथे जो एक बॅनर होता, जो संजय राऊत यांचा जो बॅनर लावलेला होता, तो नगरपंचायत प्रशासनाने हटवला आहे। त्यामुळे काही काळ वातावरण तणावाचे होते आणि जो येथे पटवर्धन चौकमध्ये बॅनर लावलेला होता, इलाका तेरा इशारा तेरा धमाका मेरा, अशा आशयाचा बॅनर होता आणि तो बॅनर कणकवली नगरपंचायत प्रशासनाने आता हटवलेला आहे। आणि त्यानंतर येथे जे उपस्थित नगरसेवक होते त्यांनी विचारले हा बॅनर का हटवला। त्यावेळी येथील जे नगरपंचायत प्रशासनाने सांगितले कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपण तो बॅनर हटवला असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे। पण काही वेळातच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची पत्रकार परिषद कणकवली ओम गणेश या निवासस्थानी होणार आहे आणि त्या पत्रकार परिषदेत राणे संजय राऊत यांच्यावर तोफ डागणार का याची आता उत्सुकता लागली आहे की कोणावर नेमके बोलणार, या संदर्भात चर्चा सुरू आहे। आणि नेमकी ही पत्रकार परिषद आता काही वेळातच सुरू होईल। त्याआधीच या पटवर्धन चौक मध्ये जो संजय राऊत यांचा बॅनर होता, जे नगरसेवक कणकवली नगरसेवक सुशांत नाईक यांनी लावलेला होता, इलाका आशयाचा बॅनर होता, त्याच्यामध्ये संजय राऊत यांनी जे बॅनर लावला तो नगरपंचायतने हटवलेला आहे आणि इलाका तेरा इशारा मेरा असा जो बॅनर होता आणि त्या बॅनरच्या दृष्टिकोन हटवल्यानंतर कणकवलीतील राजकीय वातावरण एक तणावाचे बनलं आहे। आपण पाहतो की त्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि ह्या जो पोलीस बंदोबस्त जो दिसत आहे आपल्याला, काही काळ तणावाचे वातावरण कणकवलीत दिसत आहे आणि त्याचमुळे हे जे बॅनर युद्ध सुरू आहे, इलाका तेरा धमाका मेरा अशा आशयाचा जो बॅनर होता आणि त्यामुळे हे वातावरण तणावाचे बनलं आहे। आणि पुन्हा एकदा कणकवलीमध्ये हे राजकीय वातावरण तणावाचे बनलेलं असताना केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची आता पत्रकार परिषद थोड्याच वेळात सुरू होईल आणि केंद्रीय नारायण राणे विरुद्ध संजय राऊत वर्सेस असा एक जे युद्ध आहे ते सुरू आहे। त्यामुळे या आधी देखील हे शाब्दिक युद्ध सुरू होतं, त्यांनी आरोप प्रत्यारोप एकमेकांवर केले होते आणि आता देखील या प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमकं राणे काय बोलतात याकडे पाहावं लागणार आहे। त्यानंतर संजय राऊत यांची या पटवर्धन चौकमध्ये सभा होणार आहे आणि ते देखील या कणकवलीत येऊन राणेंच्या कणकवलीत येऊन कोणावर तोफ डांगतात याकडे आता लक्ष ठेवून राहणार आहोत। आपण पाहत राहा कोकण 7 लाईव्ह। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।